Hello, welcome back to my channel I Can Cook Too. My name is Manish Burade. आज आणि उद्या आई बरोबर दोन स्पेशल डिश बनवणार आहे. म्हणजे आई बनवणार आहे आणि मी हेल्प करणार आहे. पहिली आहे पुरणपोळी. मला येत नाही पुरणपोळी बनवता, पण आई बनवणार आहे आणि मी बघणार आहे आणि नेक्स्ट टाइम प्रयत्न करणार. आणि सेकंड डिश आहे पौष्टिक लाडू. आईची रेसिपी आहे ती आणि त्यात पण मी थोडीशी मदत करणार आहे तिला. सो प्लीज वॉच दोज व्हिडिओज अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. थँक्यू. सुकं खोबरं, पोहे, डाळ, गुळ, तूप. ओके. आता पहिले गॅसवर ठेवलं. जास्त नाही भाजायचे. पोहे थोडंसं फटका द्यायचा. भाजल्यावर मग काढ. पोहे भाजून झाले. ओके, झालं बस. पुसून घ्यायचे आता. हॅलो, किती वेळ? ते पण चांगलं चालेल. झाले, दाणे झाले. हो, झाले. ओके, व्हेरी गुड. थंड करायला ठेवले आता. ओके, आता काय भाजणार? आता खोबरं घेते. ओके, व्हेरी गुड. भाजलेलं आहे. हां, खोबरं झालं का? हो, खोबरं चांगलं आलं. तांबूस कलरवर तांबूस कलर आला का? ओके, व्हेरी गुड. सगळे पोहे. हो, पोहे घालले. आता याची वळपोळ करतो. झाली, झालं का? अजून ओके. ते दाखव. याच्यात काढून घेते बा. ओके, व्हेरी गुड. ओके, शेंगदाणे पण. हो, शेंगदाणे टाकले आता. शेंगदाणे असे करायचे फक्त. आता झालं. झाली, हां, व्हेरी गुड. डाळ. डाळ. हां, दोन्ही एकदम करून घेऊ. हां, हे होतं ना तेलकट असतं ना. ते झाली, हो, झालं. गुड. मिश्रण तयार झालेलं आहे. डाळ आणि खोबरं, शेंगदाणे, पोहे आणि आता आपण तूप गरम करायला तूप गरम करायला टाकणार आहोत. आपण मिश्रण एकत्र करू. आता याच्यात वेलची टाकते. थोडीशी वेलची पूड, जायफळ, ओके. तूप गरम करून घेतलं ना. आणि लाडू असे वळून घ्यायचे. इट्स नॉट इझी. माझे गोल झालेत. मी लहान असताना करायचं, माहिती तुला. कसले कुठले लाडू करायचे? बुंदीचे, बुंदीचे करायचं. शेवचे लाडू. शेवशेंगा काय करायचं? करायचं. करंजा नाही, रव्याचे लाडू नाही चालत. नाही का? म्हणून करंजा. करंजा. ठीक आहे. करंजा लाडू मोठे मोठे लाडू करायचं. म्हणजे आला का कॉलेजवरून
मी आपले सगळं करून ठेवायचे. लाडू बांधायचं मग बांधू लागायचं मला. मोठे झाले. तू काय असं बांध हे केलं बरोबर नाही. तू सोय करीत बरोबर नाही करत. नाही, अजिबात नाही बरोबर बरं करत. ठीक आहे, मी बरोबर नाही करत. ठीक आहे. आता व्यवस्थित दाब ना, असे जोर देऊन कर ना. ओके बरं ठीक आहे. जोर किती देऊ आता? हे काय मी कसे करते बरं ठीक आहे. ना. ठीक आहे. ओके. घे. Thank you, Baba. Thank you, Aji, for the ladu. फॉर व्हॉट? Ladu? लाडू या लाडू. Yes. करेक्ट. अरे लाडू. किती वेळ पाणी गरम ठेवलेलंस तरी? 5 मिनिट. 5 मिनिट. त्याच्यात आपण थोडी हळद घालू. थोडी घालायची, जास्त नाही. थोडं मीठ एकदम. हे बघ. थोडं मीठ. ठीक आहे. कुकर लावून 4 शिट्ट्या घ्यायच्या. 4 शिट्ट्या ना? 4 ओके. शिट्ट्या. 2 ग्लास गव्हाचं पीठ, हां. 1 मैदा. जास्त पाणी टाकायचं नाही. ओके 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 गुड. हे ना झालं. डाळ काढून घेतलीस. ओके व्हेरी गुड. आता याला पाणी चांगलं निथळलं ना, हां हां. मग त्याच्यात गूळ टाकायचं. गोड हे टाका. बघ. एवढं म्हणजे साखरेने पोळी जरा मऊ होते. गूळ टाकून हां. पुरण करायचं. आता ओके. हे पण निथळलं. गूळ आणि साखर टाकून ते मिक्स करा. मिक्स करायचं. नंतर त्याच्यात वेलची टाकायची. डाळच नाही बरोबर घेतली. हो. इथल्या डाळी आहेत ना, काय काय शिजतात, काय काय शिजत नाही, असं आहे. मिरची वेलची. मिरची टाकली. हे बघ. गव्हाचं पीठ आहे. आता मग अशी मळलेलं मैदा आणि गव्हाचं नाही का मळलेलं. अच्छा अच्छा. पारी करायची पारी. नंतर त्याच्यात पुरण. हे बघ. छान. दाबू नको. फुगलेली पुरणपोळी. Thank you for watching today's video. I enjoyed cooking with my mother. Of course, she made everything, ladu and puran poli. Please subscribe to my channel. Also provides few comments, suggestions so that I can improve. And have a wonderful day and stay safe.
तर बाय.